जन्म शोधिता शोधिता नाशक जन्म शोधिता शोधिता वत्कार्य नैतिक सुसम्मत सर्वदेवा तत्सेवनीच गमली रघुवीर सेवा त्वत्स्थंडिली ढकलिली गृहवित्तमत्ता दावा नलात वहिनी नवपुत्र कांता त्वत्स्थंडिली अतुल धैर्य वरिष्ठ बंधू केला हवी परम कारुण पुण्य सिंधू हे काय बंधू असतो जरी सात आम्ही हे काय बंधू असतो जरी सात आम्ही त्वत्स्थंडिलीच असते दिधले बळी मी त्वत्स्थंडिलीच असते दिधले बळी मी. मार्च 1910 मध्ये सावरकर पकडले गेले. लंडन मधल्या ब्रिस्टन तुरुंगातून आपल्या येसू वहिनींना त्यांनी काव्यरूप निरोप धाडला. या जन्मातला हा शेवटचा निरोप असं समजून हे मृत्यूपत्र लिहून पाठवलं. या कवितेत ते म्हणतात की घेतले व्रतन हे आम्ही अंधतेने की घेतले व्रतन हे आम्ही अंधतेने लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग माने जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे बुद्ध्याची वाण धरिले करी हे सतीचे बुद्ध्याची वाण धरिले करी हे सतीचे. याच त्या चार ओळी ज्या लिहिल्या गेल्या होत्या अंदमानातील स्मृतिस्तंभावर त्या पुसल्या गेल्या पण आम्ही काहीही करू शकलो नाही. छत्रपती शिवरायांच्या या देशात त्याच्या चेल्यावर अन्याय झाला पण आम्ही काहीही केलं नाही. सावरकरांनी शिवरायांना आदर्शच नाही तर दैवत मानलं आणि म्हणूनच पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयात असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची आरती शिवराया जय जय शिवराया
सावरकरांना जेव्हा अंदमानचं प्रथम दर्शन झालं तेव्हा 50 वर्षांचा अंधकारमय कारावास सेल्युलर जेलच्या रूपानं त्यांच्या पुढे उभा ठाकला. परंतु या भव्य भीषण भविष्याची तमा न बाळगता हा द्रष्टा शिवभक्त बघत होता भावी हिंदुस्थानची स्वप्नचित्र. त्यांना दिसत होता त्या भारताच्या रक्षणासाठी सुसज्ज असलेला अंदमानच्या सिंधुदुर्गातला नौसेनेचा तळ आणि तिथे पहारा देणाऱ्या स्वतंत्र भारताच्या अद्ययावत लढाऊ नौका. भारत मातेचा आक्रोश ऐकून तिची परदास्यातून मुक्तता करण्यासाठी शिवरायांच्या रूपाने प्रकटलेल्या रौद्रावताराचं वर्णन करताना ते म्हणतात, सावरकर पुण्याच्या फर्गसन महाविद्यालयात BA ला असताना त्यांचे सारथी कवी साधुदास यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या व्याख्यानाचा अनुभव सांगितलाय. साधुदास म्हणतात, त्या वर्षारंभाच्या दिवशी आपल्या भाषणाच्या नमनानच सावरकरांनी श्रोत्यांच्या मनाची पकड घेतली. आपण स्वत्व विसरून पाश्चात्य संस्कृतीच्या कसे आहारी जात आहोत याचं विवेचन ते करीत असताना श्रोत्यांना जणू विजेचे झटके बसत होते. सावरकरांच्या वक्तृत्वाला रंग भरला नाही असं कधीच होत नसेल. त्यांचं भाषण ज्यांना ऐकलं असेल तो ते जन्मात विसरणार नाही आणि आपल्यासारखे असंख्य ज्यांना ती संधी मिळाली नाही त्यांना त्याचं कितीही वर्णन करून सांगितलं तरी त्याची यथार्थ कल्पना येणं शक्य नाही. पण त्याचा क्षणिक आनंद विज्ञानाच्या जोरावर आपण आत्ताच घेऊ शकतो. चंद्रगुप्ताच्या वेळी जितके तुम्ही स्वतंत्र होते ना समर्थन तितके आज स्वतंत्र 3/4 नसतात. आज भाग त्याच्यात एक टोपी गाला दिसत नाही जो अधिकारावर आहे. ही दक्षिण भाऊसाहेबांनी उद्दीनची राई मारल्यानंतर आणि बाणवत्त पत्र येण्याच्या आधी प्रतिज्ञा केली, बोलून गेले विजयाच्या अवसानात की पुढच्या वर्षी सारी दक्षिण नोकरी करतात.